कसे काय मंडळी, तर आज आपण चाललो आपल्या रिक्षाचं काम करूचा कुशनचा. तर आपण येऊन पोचलो कुडाळ मालवण रोडवरती असलेल्या कृष्णाई कोचिंग वर्क्समध्ये. तर ॲड्रेस असा शिवगौरी अपार्टमेंट कुडाळ. आपली गाडी ऑलरेडी कामासाठी सोडलेली होती. तर यांच्याकडे विविध प्रकारचे 2 व्हीलर 3 व्हीलर 4 व्हीलर यांच्या कुशनचं काम केलं जातं. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या रिक्षासाठी ह्या कुशन सिलेक्ट केलेला होता. तर एकदमच जबरदस्त होता. विविध प्रकारचे 2 व्हीलर 3 व्हीलर 4 व्हीलर यांचे सीट कवर सुद्धा अवेलेबल असतात आणि वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. त्याचप्रमाणे 2 व्हीलर 3 व्हीलर सीटर रिक्षा यांचे टफ कुशन मटेरियल सुद्धा अवेलेबल. तसेच कुशनला लागणारे सगळे साहित्य होलसेल रेटमध्ये अवेलेबल. तर आम्ही गाडीसाठी आतमधनं अशी झालर सांगितलेली, ती तर एकदम जबरदस्तच वाटवती. तर या शॉपचे ओनर असत वन अँड ओनली किरण कुडाळकर. तर गाडी रेडी झाल्यानंतर गाडीचा लुक होतो असो मोरपंखी कुशन सांगितलेला आणि त्या तर एकदम उठानच दिसा होता. तर गाडीचे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे तुमच्या पसंतीनुसार पडद्यांचा सुद्धा काम केला जाता. ओव्हरऑल गाडीचा लुक एकदम जबरदस्त वाटत होता. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटत होता. आणि ही गोष्ट